पडवेचे सरपंच आनंद दामोदर यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल झाला असून यासाठी विशेष ग्रामसभा पार पडते। या अविश्वास प्रस्तावावर मतदान करण्यासाठी सकाळी 10:30 वाजल्यापासून ग्रामपंचायत परिसरात मोठी गर्दी झाली होती। पोलिसांचा योग्य बंदोबस्त होता। अविश्वास ठरावावरील मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली। त्यानंतर कुडाळ तालुक्याचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी निर्णय जाहीर केला। श्रीमती मृणाली बाळकृष्ण परब वगैरे 5 ग्रामपंचायत सदस्यांनी 24/10/25 रोजी विशेष सभेमध्ये अविश्वास ठराव संमत केलेला होता आणि त्या संमत केलेल्या ठरावाच्या अनुषंगाने 30/10/25 रोजी त्याची विशेष सभा घेण्यात आली दुपारी 3:30 वाजता आणि त्या सभेच्या आधारे आज आपल्याला कलेक्टर मॅडम यांच्या आदेशानुसार हा जो अविश्वासाचा ठराव दाखल केलेला आहे त्या अविश्वासाच्या ठरावाला ग्रामसभेमध्ये तो संमत करून किंवा त्याच्यामध्ये मतदान घेण्यासाठी आज हे मतदान तिथे जिल्हाधिकारी महोदयांनी त्या आदेशानुसार आयोजित केलं होतं। त्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे। मतमोजणी करत असताना विद्यमान सरपंच यांनी आम्हाला सर्किट बेंच कोल्हापूर सिव्हिल अपील त्याच्यातलं रिट पिटिशन नंबर 12933 ऑफ 2025 हे आणून दिलं। हे आणून देत असताना ह्याच्या आधी वकील श्री आदित्य सदाशिव रक्ताडे यांनी सुद्धा हे पिटिशन वकीलपत्र दिलेलं। त्यांनी डिस्ट्रिक्ट कलेक्टर, तहसीलदार आणि ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर यांना एक पत्र आणून दिलं। त्या पत्राच्या संदर्भात ह्या पत्राचा उल्लेख असा होता की उपरोक्त याचिका माननीय न्यायमूर्ती श्री एस.जी. चपळगावकर यांच्यासमोर 18/12/25 रोजी तातडीच्या सुनावणीसाठी अनुक्रमांक 903 वर सूचीबद्ध करण्यात आली होती। माननीय न्यायालयाने युक्तिवाद विचारात घेतल्यानंतर प्रतिवादनाला नोटीस बजावण्याचे आदेश दिले व असे निर्देश दिले की सरपंचाविरुद्ध म्हणजे याचिका व पत्त्याविरुद्ध मांडलेल्या अविश्वास ठरावावर मतदानासाठी 19/12/25 रोजी बोलावलेली ग्रामसभा सदर याचिकेच्या निकालाच्या अधीन राहील याची नोंद घ्यावी आणि माननीय न्यायालयाचा 18/12/25 रोजीचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरती प्रकाशित होताच मी तो सादर करण्याची हमी देत आहे। हे पत्र त्यांनी कलेक्टर ऑफिसला दिलं होतं, माझ्याकडे पण दिलं होतं। दरम्यान मी या संदर्भात कलेक्टर ऑफिसशी संपर्क साधला। कलेक्टर ऑफिसने मला मी डेप्युटी कलेक्टर यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला थोडा वेळ थांबा म्हणून सांगितलं। तो थांबण्याचा अवधी आम्ही घेतला। त्या अवधीनंतर पुन्हा मी आता तुम्हाला सांगितलं ते रिट पिटिशन 12933 2025 आपल्याला आलेला आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की सुनावणी झाली। प्रतिवादनाला 6 जानेवारीची रोजी परत करण्यायोग्य नोटीस बजावण्यात आली। श्री जे.पी. पाटील विद्वान सहाय्यक सरकारी वकील यांनी प्रतिवादी क्रमांक 2 आणि 3 यांच्या वतीने नोटीस स्वीकारली आहे आणि हे स्पष्ट करण्यात येते की 19 डिसेंबर 2025 रोजी बोलावलेली ग्रामसभा सुरू राहू शकते। तथापि तिची वैधता प्रस्तुत याचिकेच्या निकालावरती अवलंबून राहील। मी आता निकाल जाहीर करणार आहे पण माझ्या या निकालाची वैधता हा निकाल मी जिथे जिथे मला सादर करायचं असतं कलेक्टर ऑफिसला वगैरे तिथे आम्ही त्याच्याप्रती देऊ, पण याची वैधता प्रस्तुत याचिकेच्या निकालावरती अवलंबून राहील। एस.जी. चपळगावकर न्यायमूर्ती हे मी तुम्हाला सर्वांना आमच्या कॅमेऱ्याच्या समोर तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि याच्या अधीन राहून मी आता निकाल जाहीर करीत आहे। आज दिनांक 19/12/2025 रोजी ग्रामपंचायत पडवे तालुका कुडाळ विद्यमान सरपंच श्री आनंद दामोदर यांच्या विरुद्ध विशेष ग्रामसभेमध्ये पारित झालेला जो अविश्वासाचा ठराव आहे त्याच्यासाठी आज ग्रामसभेची मतमोजणी घेण्यात आली। ह्या विशेष ग्रामसभेमध्ये ठरावाच्या बाजूने 328 मतं पडलेली आहेत। ठरावाच्या विरोधात 202 मतं पडलेली आहेत। बादमध्ये एकूण 14 मतं पडलेली आहेत। एकूण 544 मतदान झालं होतं। तर ह्या ग्रामसभेचा हा ठरावाच्या बाजूने ग्रामसभेने कौल दिलेला आहे। 328 मतं
यांना पडलेली आहे. हा निकाल मी जरी जाहीर करत असलो तरीसुद्धा आता मी तुम्हाला जे रीट पिटिशन वाचून दाखवलं 12/933/2025 तर त्याच्या अधीन राहून हा मी तुम्हाला निकाल जाहीर करतो.